कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीमध्ये तब्बल 1 कोटीची दारू जप्त करण्यात आली आहे आणि या प्रकरणी ट्रकसह चालक पोलिसांच्या ताब्यामध्ये। गोवा बनावटीच्या दारूची महाराष्ट्रामध्ये वाहतूक आणि विक्री करण्यासाठी बंदी असतानाही शाहूवाडी तालुक्यामध्ये 1 कोटी रुपयांची दारू वाहतूक करून आणल्याचा प्रकार समोर आलाय। संतोष बंडू पेटकर आणि प्रल्हाद धनगर अशी दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत। तर कोल्हापुरामध्ये 1 कोटींची दारू जप्त करण्यात आलेली आहे। कोल्हापूरच्या शाहूवाडीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे। गोवा बनावटीची ही दारू असल्याचं कळतंय आणि सगळा साठा जप्त करण्यात आलाय। दारूने भरलेल्या ट्रकसह 2 जण पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत। तरी महत्त्वाची बातमी कोल्हापूरमध्ये 1 कोटींची दारू जप्त करण्यात आलेली आहे। कोल्हापूरच्या शाहूवाडीमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे। गोवा बनावटीची ही दारू होती, या दारूची विक्री केली जात होती आणि त्याच दरम्यान ही कारवाई झाली आहे।